नमस्कार. शिवलीलामृत ग्रंथ वाचन या मालिकेमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण यामध्ये अध्याय 9 वाचणार आहोत. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तीही कळी काळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुनिया. पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती. त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंतले अत्यंत, तैसे शिवनामी होतारत तरी बंधन कैचे तया. धन इच्छा धरुनी चित्ती, धनाढ्याची करीती स्तुती. तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्म मरण कैचे तया. राज्य भांडारीचे धन साधावया करीती यत्न, तैसे शिवचरणी जडले मन तरी संकट विघ्न कैचे तया. धन्य ते शिवध्यानी रत, एची विषयी कथा अद्भुत. नैमिषारण्ये सांगत, सूत शौनकादी प्रती. वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी. एकाकी निर्माय शांत, दातजनी त्रिविध भेद रहित जो. दिशा जयाचे अंबर, भस्मचर्चित दिगंबर. निराहार निरंतर, एकलाची हिंडतसे. काय करावे कोठे जावे, काय घेऊनी काय त्यजावे. विश्व शिवमय आघवे, खेद मोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय दमन, क्षमा दया कृपा समान. निर्लोभ दाता भय शोकमान, काळत्रयीन धरिच. गृहापत्यदारा वर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य. काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले इतरांसी. ज्ञानचर्या शिवस्मरण, त्याविण नेणेची भाषण. या नाव बोले जी मौन, भेदाभेद रहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरुनी विचरे शिव. जड जीव तारावया सर्व, विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्य सारुनी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान. देहत्रय रहित विधी निषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा. निरंकुश जो निस्संग, जैसा ब्रह्मारण्यी विचरे मातंग. तयाची रीती अभंग, वेदशास्त्र वर्णिती. तो स्वरूपी सदा समाधिस्थ, गगन तेही अंगासी रुतत. म्हणून तेही परते सारित, हेतू दृष्टांत वर्जित जो. तेने तेजाचे दाहकत्व जाळिले, उर्वीचे कठीणत्व मोडिले. चंचलत्व हिरोनी घेतले, प्रभंजनाचे तेने पै. आर्दत्व पूर्ण निरसोन, तुवोनी शुद्ध केले जीवन. एवं पिंड ब्रह्मांड जाळून, ब्रह्म अंगी चर्चिले. ऐसा तो अमूर्ता मूर्त, केवळ शुक की जड भरत. क्रौंचारण्यी विचरत, सर्व ही देखत शिवरूप. तो एक ब्रह्म राक्षस धावत, महाभयानक शरीर अद्भुत. कपाळी शेंदूर जिव्हा लळलळित, भयानक मुखा बाहेरी. खदिकारांगार तैसे नेत्र, बहुत जीव भक्षिले अपरिमित. क्षुधित तृषित पापी कुपात्र, अकस्मात पातला. महाहिंसक सर्व भक्षक, तेणे वामदेव देखिला पुण्यश्लोक. धावोनिया एकाएक, कंठी घालित मिठी त्याच्या. लोह परिसासी झगटता पूर्ण, तत्काळ होय दिव्य सुवर्ण. तेवी त्यांच्या अंग स्पर्शे करून, मती पालटली तयाची. वामदेवांगीचे भस्म, त्याच्या अंगी लागले उत्तम. सत्ववृत्ती झाली परम, असुर भाव पालटला. आपुल्या अंगी झगटोन, उद्धरला पिशिताशन. हे त्यासी नाहीच भान, समाधिस्थ सर्वदा. नेणे सुख दुःख शीतोष्ण, लोकनिंदिती की वंदिती पूर्ण. शरीरी भोग की रोग दारुण, हेही नेणे कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी, हेही स्मरण नाही त्यासी. तो ब्रह्मानंद सौख्य राशी, विधी निषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निस्सीम, त्यांच्या अंगस्पर्शे पापी झाली भस्म. दिव्य रूप होनी सप्रेम, चरणी लागला तयाच्या. सहस्र जन्मीचे झाले ज्ञान, त्यासी आठव झाला संपूर्ण. मानस सरोवरी उदकपान, करिता काक हंस होय. की हाटक नदी तीरी देख, पडता पाषाण काष्टाधिक. दिव्य कार्तस्वर होय सुरेख, तेवी राक्षस पै झाला.
की करिता सुधारस पान, तेथे सहजचे आले देवपण. की शशी किरण स्पर्शे करून, द्रवे जैसा चंद्रकांत. की रवी उगवता निशेष, निशासरे प्रकटे प्रकाश. तैसा उद्धरला राक्षस, स्तवन करी तयाचे. म्हणे गुरुवर्या एक पूर्ण, मी तव दर्शने झालो पावन. तुझसी करिता संभाषण, वाटते पावेन शिवपदा. मज सहस्र जन्मीचे झाले ज्ञान, परिपंचवीस जन्मापासून. पापे घडली जी दारुण, ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय, यौवनमध्ये अति निर्दय. परम दुराचारी होय, ब्राह्मण प्रजा पीडित. प्रजेसी नित्य करी मार, आवडे तैसा विचारे स्वेच्छाचार. वेद पुराण शास्त्र कैसे आहेत मी नेणे, स्वप्नीही नेणे कदा धर्म. ब्रह्महत्यादी पापे केली परम, नारी अपूर्व आणून उत्तम. नित्य नूतन भोगी मी, ऐशा स्त्रिया असंख्य भोगून. बंदी घालून केले रक्षण, सर्व देश धुंडोन स्त्रिया नूतन आणवी. एकदा भोग देऊन, दुसऱ्याने तिचे न पाहे वदन. त्या बंदी रडती आक्रंदून, शाप देती मज लागी. विप्र पळाले राज्यातून, पट्टणे ग्रामे खेटके जाण. इतुकीही धुंडोन स्त्रिया धरून आणल्या. भोगिल्या 3 शते द्विजनारी, 4 शते क्षत्रिय कुमारी. वैश्य स्त्रिया सुंदरी 10 शते भोगिल्या. शूद्रांच्या सहस्र ललना, चांडाल नारी 4 शते जाणा. त्यावरी अपवित्र मांगकन्या, सहस्र 1 भोगिल्या. चर्मक कन्या 5 शत, रजकांच्या 4 शते गणित. वारांगना असंख्यात, मिती नाही तयाते. 5 शते महारिणी, तितक्याच वृषली नितंबिनी. या वेगळ्या कोणगणी, इतर वर्ण 18. इतुक्या कामिनी भोगुन, तृप्त नवे कदा मन. नित्य करी मद्यपान, अभक्ष तितुके भक्षिले. ऐसे भोगिता पापभोग, मज लागला क्षयरोग. मृत्यू पावलो सवेग, कृतांत दूत धरोनी नेती. यमपुरीचे दुःख अपार, भोगिले म्याती दुस्तर. तप्त ताम्रभूमी तीवर, मज लागी चालविले. लोहस्तंभ तप्त करुनी, त्यासी नेऊन देवविती अलिंगन. माझे घोर कर्म जाणून, असी पत्रवनी हिंडविती. कढईत तेल झाले तप्त, त्यात नेऊन बुडवीत. तोंडी घालिती नरक मूत्र, पाप बहुत जाणुनी. महाक्षार कटुरस आणुनी, मुखी घालिती पासले पाडुनी. तीक्ष्ण चंचूचे रुद्र येऊनी, नेत्र फोडिती एकसरे. कुंभीपाकी घालूनी शिजविती, करणी तप्त लोहदंड दडपिती. आहा तेथेची जाचणी किती, सांगो आता गुरुवर्या. तेथे रक्तकुंड रेतकुंड दारुण, त्यात पचविती कित्येक दीन. मांस तोडिती सांडसे करून, वरी शिंपिती क्षारोदक. जिव्हा नासिका आणि कर्ण, तीक्ष्ण शस्त्रेचा किती छेदून. हस्तपाद खंडून, पोट फोडिती क्रूर शस्त्रे. अंगाचा काढिती भाता, तप्त शस्त्र रोविती माथा. शिष्ण दे छेदून गुरुद्वारी अवचिता. तप्त अर्गळा घालिती, सर्वांगासी टिपऱ्या लावून. सवेच करीती पाशबंधन, पृष्ठीकडे वाकवून. चरणी ग्रीवा बांधती, बोटी बोटी सुया रोवून. पाषाणे वृषण करीती चूर्ण, हस्तपायी आणून. पाषाण वेडी घालिती, सहस्त्र वर्ष न लगे अंत. ऐशिया नरकी बुडवीत, एक येऊन वाढिती दात. पाश घालिती ग्रीवेसी, आपली विष्ठा मूत्र. बळेच भक्षविती यमदूत, सवेच अंगाचे तुकडे पाडित. दोष अमित जाणुनी, श्यामशबल श्वान लावून. चरचरा टाकीती फाडून, एका शिरास्थी काढिती ओढून. एक मास उकरती, लोहार गळात उष्ण तीव्र. पृष्ठी हृदयी करीती मार, उखळी घालून सत्वर. लोह तप्त मुसळे चेचिती,
तीक्ष्ण औषधीचे रस आणिती, नासिकाद्वारे आत ओतिती, सवेची वृश्चिक कृपी टाकीती, बहुत विपत्ती भोगिल्या. ज्याचे विष परम दुर्धर, ऐसे अंगास डसविती विखार. अग्निशिखा लावून सत्वर, हे शरीर भाजले. अंतरिक्ष असिधारे बैसवून, पायी बांधिती जड पाषाण. सवेची पर्वतावरी नेऊन, ढकलुनी देती निर्दयपणे. आतडी काढून निश्चिती, ज्याची त्याज कडून भक्षविती. ऊर्ध्व नेऊन टांगिती, आपटती क्रोध बरे. लोह कंटकी उभे करून, करीती इंगळांचे अंथरुण. मस्तकी घालून या पाषाण, फोडून टाकीती मस्तक. लोह चणक करुनी तप्त, खा खा म्हणून दूत मारित. ओष्ट धरोनी फाडित, तप्त सळ्या नाकी खोविती. उपराठे टांगून, ग्रीवेसी बांधोनी थोर पाषाण. रीस व्याघ्रदिक आणून, विदारिती त्या हाती. गजपदा खाली चूर्ण, करविती तप्त नीर प्राशन. अष्टांगे करवतून, वेगळाली टाकीती. भयानक भूते भेडसाविती, लिंग छेदुनी खा म्हणती. सांधे ठाई ठाई मोडिती, तीक्ष्ण शस्त्रे करुनिया. भूमीत रोवोनिया शरीर, करीती बहुत शरमार. सवेची शूळ परम तीव्र, त्यावरी पालथे घालिती. वरी मारिती मुसळ घाये, मग पाषाण बांधुनी लवलाहे. नरक वापित टाकीती पाहे, अंतन लागे उतरता. काचा शिसे यांचा रस करून, बळेची करविती प्राशन. तेथे जात नाही कदा प्राण, यातना दारुण भोगिता. ऐशा 3 सहस्र वर्षेपर्यंत, नरक यातना भोगिल्या बहुत. त्यावरी मज ढकलोनी देत, व्याघ्र जन्म पावलो. दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी उरुक भयंकर. चौथे जन्मी सूकर, सरडा झालो 5वा. 6वे जन्मी सारमेय सबळ, 7वे जन्मी शृगाल. 8व्याने गवय विशाळ, गुरुवर्या मी झालो. 9वे जन्मी मर्कट प्रसिद्ध, 10वे जन्मी झालो गर्दभ निषिद्ध. त्यावरी नकळ मग वायस विविध, 13वे जन्मी बक झालो. 14वे जन्मी वन कुक्कुट, त्यावरी गीध झालो पापिष्ठ. मग मार्जार योनी दुष्ट, मंडूक त्यावरी जाणपा. 18वे जन्मी झालो कूर्म, त्यावरी मत्स्य झालो दुर्गम. सवेची पावलो मूषक जन्म, उल्लूक झाल त्यावरी झालो मी. 22वे जन्मी वन द्विरद, त्यावरी उष्ट्र जन्म प्रसिद्ध. मग दुरात्मा निषाद, आता राक्षस जन्मलो. सहस्र जन्मीचे ज्ञान, झाले स्वामी मज पूर्ण. तव दर्शनाच्या प्रतापे करून, पावन झालो स्वामिया. गंगा स्नाने जळे पाप, अत्रिनंदन हरिताप. सूरतरु दैन्य अमुप, हरित दर्शने करुनिया. पाप ताप आणि दैन्य, संत समागमे जाय जळून. यावरी वामदेव योगींद्र वचन, बोलता झाला ते दवा. एक विप्र होता महा अमंगळ, शूद्र स्त्रियेसी रतला बहुत काळ. तिच्या व्रतारे साधुनी वेळ, जीवे मारिले द्विजाते. ग्रामा बाहेर टाकिले प्रेत, कोणी न संस्कार करीत. तो यमदूती नेला मारित, जाच बहुत भोगितसे. इकडे शिवसदन उत्तम, त्यापुढे पडिले असे भस्म. महाशिवरात्री दिवशी सप्रेम, भक्त पूजना बैसले. त्या भस्मात श्वान सवेग, एवोनी बैसले पाहे शिवलिंग. भस्म चर्चित त्याचे अंग, जात मग त्वरेने. पडिले होते विप्रप्रेत, त्यावरी गेले अकस्मात. पूर्णपास भस्म लागत, पापरहित झाला तो. तो यमदूती नरकातुनी काढिला, शिवदूती विमानी वाहिला. कैलासासी जाओनी राहिला, संहारिला पाप समूह. ऐसे हे पवित्र शिवभूषण, त्याचे न वर्णवे महिमान. राक्षस पुसे कर जोडून, भस्म महिमा सांगा कैचा. भस्म कोणते उत्तम, शिवभक्ती लावावे कैसा नेम. यावरी वामदेव उत्तम, चरित्र सांगे शिवाचे. मंदरगिरी परम पवित्र, उंच योजने 11 सहस्र. त्यावरी एकता त्रिनेत्र, देवांसहित पातला. यक्षगण गंधर्व किन्नर,
चारण पिशाच गुह्यक समग्र देव उपदेव पवित्र महेशा वेदून बैसले मरुद्गण पितृगण समस्त एकादश रुद्र द्वादशादित्य अष्टवसु अष्टभैरव सत्य अष्टदिक्पाळ पातले 88 सहस्र ऋषीश्वर 60 सहस्रवाल खिल्य ब्रह्मपुत्र पाताळ नागथ्वीचे नृपवर शंकरा वैदूनि बैसले विष्णुविधी पुरंदर शिवध्यान पाहती समग्र भूतांचे मेळे अपार मंदराचळी मिळाले सिंधुरवदन वीरभद्रकुमार 60 कोटी गण समग्र पुढे विराजे नंदिकेश्वर दुसरा मांदार शुभ्र दिसे येथे आले सनत कुमार साष्टांग करुनी नमस्कार स्तवन करुनी अपार विभूती धारण विधी पुसती यावरी बोले जाश्वनीळ विभूती जाणा तेची निर्मळ शुद्ध करुनी गोमय गोळ मृत्तिकाकण विरहित ते वाळवुनी उत्तम मग करावे त्याचे भस्म शुद्ध विभूती परम मज परम शिवगायत्रीने मंत्रिजे आधी अंगुष्टे लाविजे ऊर्ध्व मग मस्तका भोवते वेष्टिजे शुद्ध तर्जनीन लाविजे निषिद्ध कनिष्ठिका वेगळी करावी दो बोटांनी लाविजे भाळी अंगुष्टे मध्यरेखा तेजागळी ऐसे त्रिपुंड्र धारण चंद्रमौळी सनत कुमारा सांगत तर्जनीन लाविता सर्वांगी विभूती त्रिबोटी लाविजे निश्चिती येणे महत्पापे भस्म होती शिवभूषण प्रसादे अगम्यागम सुरापान ब्रह्महत्या गोहत्या अभक्ष भक्षण महत्पापांचे पर्वत जाण भस्मचर्चने भस्म होती ऐसा भस्माचा महिमा वामदेव ब्रह्मराक्षसा सांगे सर्व विमानाले अपूर्व दिव्य रूप असुर झाला कैलासा प्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन वामदेव पृथ्वी पर्यटन स्वेच्छे करीत चालला सत्संगाचा महिमा थोर वामदेवा संगे तरला असुर भस्मलेपने भाळनेत्र सदा सुप्रसन्न भक्तांसी मंत्र तीर्थ द्विजदेव गुरुयज्ञ ज्योतिषी औषधी सर्व येथे जैसा धरिती भाव सिद्धी तैसी तयासी पांचाळ देशी नृपनाथ नामजयाचे सिंह केत जैसा शक्रनंदन की तृतीय सुत पृथादेवीचा पुरुषार्थी मृगयेस गेला तो भूपाळ मागे चालत धुरंधर दळ शबरांचेही मेळ बहुसाल निगती तयासवे वनोवनी हिंडता भूपाळक शबर एक परम भाविक भग्न शिवालय एक गेला त्यात निषाद तो उन्मळोनी पडले दिव्यलिंग पंचसूत्री रमणीय अभंग सिंह केतराया ते सवेग दाविता झाला ते धवा राजा म्हणे लिंग चांगले परिपाहीचे भावे पूजिले उगेची देवार्चन मांडिले दंभे करुनी लौकिकी मिरवावया थोरपण प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करून जेवी कासारे मांडिले दुकान प्रतिमा विक्रय करावया ब्राह्मण वेश घेऊन शुद्ध यात्रेत हिंडती जैसे मैंद ही मार्गग्न वाटेत साधू सिद्ध वेश धरुनी बैसले काळ नेमी साधू वेश धरून वाटेत बैसला करावया विघ्न एवं भावे विण देवतार्चन व्यर्थ काय दांभिक शबरासी म्हणे नृपसत्तम तुझ हे लिंग सापडले उत्तम निषाद म्हणे पूजन क्रम कैसा आहे सांगपा विनोदे बोले नृपवर पूजेचे आहेत बहुत प्रकार परिचिता भस्म पवित्र नित्य नूतन आणावे चिता भस्मा वीण नैवेद्य करुणे समर्पण हेची मुख्य वर्म जाण शैव लक्षण निष्ठेचे नृपवचन मानुनी यथार्थ शबरलिंग धरा आणित शबरीस सांगे वृत्तांत हर्षभरित ते झाली सुमूर्ते शिवलिंग स्थापून दोघे पूजिती एक निष्ठे करून चिताभस्म नित्य नूतन आणि ती मिळवून साक्षेपे एकार्थी होताची सुंदरी नैवेद्य आणि जडकरी उभयता जोडल्या करी शिवस्तवनी सादर ऐसे नित्य करिता पूजन लोटले कित्येक दिन त्यांची निष्ठा पहावया पूर्ण केले नवल पंचवदने ऐसे एकदा घडून आले चिता भस्म कोठे न मिळे शबरे बहुत शोधिले अपार क्रमिले भूमंडळ परतोनी सदनासी येत शबरीस सांगे वृत्तांत तेही झाली चिंताक्रांत
म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम, परी न मिळता चिताभस्म. तो शबर भक्तराज परम, नैवेद्य शिवासी अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण, निष्ठा पाहे उमारमण. शबरी म्हणे प्रिया लागून, मी आपुले भस्म करीते आता. पाकसदनी बैसोन, लावून घेते आता अग्न. ते चिताभस्म चर्चेन, सांब पूजन करावे. मग सुचिरभूत होऊन शबरी, शिवध्यान स्मरण करी. अग्नी लावोनी झड करी, भस्म करी कलेवर. शबर घेऊन ते भस्म, चप्पी सदाशिवासी सप्रेम. परिनैवेद्य आणावया उत्तम, दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार, तारावया धैर्य पाहे शंकर. आसन घालून शबर, परमसादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करून, नित्य येत नैवेद्य घेऊन. शबर एकार्थित करोन, पूर्वाभ्यासे बोलावित. एकार्थी होताची सदाशिवा, त्रुटी न वाजता नैवेद्य दावावा. विलंब होता महादेवा, क्षोभ हो अत्यंत पै होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर, परनैवेद्यासी करिता उशीर. क्षोभोनी जातो श्री शंकर, उशिराणू मात्र सोसेना. शबरानंदमय शिवार्चनी, स्त्रियेने शरीर जाळिले हे नाठवे मनी. म्हणे ललने नैवेद्याणी, तव पाठीसी उभी घेऊन या. रंभा उर्वशी मेनका सुंदरी, त्याहुनी दिव्य रूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी, देत पतीच्या ते धवा. नैवेद्य अर्पुनी शबर, पूजा झाली षोडशोपचार. दोघे जोडून या कर, स्तवन करीती शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, जय जय शिवमाया चक्रचालका. दुर्जन दमना मदनांतका, भवहरका भवानीपते. पूजन झाले संपूर्ण, शबर पाहे स्त्री विलोकुन. अलंकार मंडित सद्गुण, आपणही शिवरूप जाहला. एक नीळकंठ वेगळा करून, शिवभक्त शिव समान. तवाले दिव्य विमान, वाद्य अपार वाजती. येत दिव्य सुमनांचे परिमळ, आश्चर्य करी सिंहकेत नृपाळ. विमानी बैसवनी तात्काळ, शिवपदी पावली दोघेही. राव म्हणे विनोदे करून, म्या सांगितले चिताभस्म पूजन. परिधन्य शबराचे निर्वाण, उद्धरोनी गेला कैलासा. धन्य ते शबरी कामिनी, देह समर्पिला शिवार्चनी. एवं एकनिष्ठा देखिल्या वाचुनी, पिनाक पाणी प्रसन्न नव्हे. सिंहाकेतासी लागला तोची छंद, सर्वदा शिवभजनाचा वेध. शिवलीलामृत प्रसिद्ध, श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार, व्रते आचरे प्रीती नृपवर. शिवप्रित्यर्थ उदार, धने वाटी सत्पात्री. ऐसे करिता शिवभजन, सिंहकेत शिवरूप होऊन. शिवपदी राहिला जावोन, धन्य भजन निष्ठेचे. शिवलीलामृत मंडपी सुरवाडली, चढत जात श्रीधर वाग्वल्ली. अहळ बहळ पसरली ब्रह्मानंदे करुनिया. जे छाया सघन अत्यंत, तेथे बैसोत शिवभक्त. प्रेम द्राक्ष फळे पक्क बहुत, सदा सेवोत आदरे. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा, मृडानी हृदयाब्ज मिलिंदा. कैवल्य पददायक अभेदा, लीला अगाध बोलवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, नवमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.